हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर। तर फ्रेंड्स, आता वाजलेले होते सकाळचे 6:45। तर इथे मी ना चहा ठेवून दिला होता गॅसवर। त्यानंतर मला तहान लागली होती, तर म्हणून मग मी थोडंसं पाणी पिऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मग आईसाठी आणि माझ्यासाठी इथे मी आता कपमध्ये चहा गाळून घेत आहे। तर फ्रेंड्स, मला ना मागच्या काही ब्लॉगमध्ये खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये काही कमेंट अशा निगेटिव्ह पण होत्या, कारण की कसं खूप जणांना माहीत नसते की बा यांच्या घरामध्ये काय चालू आहे, तरी पण ते कमेंट करतात। तर त्या सर्व कमेंटचे आज मी तुम्हाला ना आन्सर देणार आहे। तर फ्रेंड्स, पहिली कमेंट हे होती की ताई, तुम्ही दोघंच जण बाहेर फिरायला जाता, तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना नेत नाही। आणि दुसऱ्या ताईची हे पण कमेंट होती की बा तुला एकटीलाच फक्त फिरायला पाहिजे, म्हणून तू तुझ्या सासू सासऱ्याला घराच्या बाहेर नेत नाही। तर त्या ताईला मला फक्त एवढंच सांगायचं आहे, काय झालं होतं जेव्हा आम्ही म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या इथचं लग्न होतं, त्याच्यानंतर तिच्या भावाचं रिसेप्शन होतं आणि त्याच्यानंतर मग माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मग तिचं रिसेप्शन झालं। आणि जेव्हा हे सर्व कार्यक्रम झाले ना, तर तेव्हा आई इथे नव्हते अकोटला, आई अमरावतीला गेलेल्या होत्या आणि आईला आम्ही अमरावतीला सोडलं होतं, कारण की जेव्हा आम्ही कल्याणी ताईला त्यांच्या आईच्याकडे सोडलं होतं ना, तेव्हाच मग आम्ही कंचनताईकडे पण आईला सोडून दिलं होतं। आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या मैत्रिणीच्या भावाच्या लग्नामध्ये गेली होती अंजनगावला। हा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। तर त्याच्यामुळे मग आम्ही आईला काही नेऊ शकलो नाही आणि फक्त पप्पाजवळ होते आमच्या, पण पप्पांनी सांगितलं होतं की बा तुम्ही दोघं जण जा, मला कंटाळा येते, कारण की पप्पांना कसं आता शेतामधले पण कामं सुरू झालेली आहेत पेरणीचे, तर पप्पांना शेतामधलेच कामं खूप पुरत होते। तर त्यांनीच सांगितलं होतं की बा तुम्ही दोघं जण जाऊया, लागलं तर आपण एखाद्या वेळेस अकोल्याला गेलो तर मग तुमच्या मावशीच्या मुलीच्याकडे जाऊन येऊ। तर फ्रेंड्स, हे होतं ते पहिलं कारण ज्याच्यामुळे आई आणि पप्पा आमच्यासोबत रिसेप्शनमध्ये लग्नामध्ये येऊ शकले नाहीत। तर म्हणून मग माझ्या मावशीच्या मुलीच्या रिसेप्शनमध्ये यांना आणि मलाच जावं लागलं। आणि दुसरी कमेंट आहे की बा ताई, कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही सेम साडी घातली होती आणि आजच्या पण ब्लॉगमध्ये तीच साडी घातली। तर मला त्या ताईला एवढं सांगायचं आहे, ॲक्च्युली काय झालं होतं ताई, मी सेम साडी याच्यासाठी घातली होती की बा माझ्या मैत्रिणीच्या भावाच्या रिसेप्शनमध्ये तर मी ती ब्लॅक कलरची साडी घातली आणि त्याच्यानंतर मग मला वाटते 3 की 4 दिवसानंतर माझ्या मावशीच्या मुलीचं रिसेप्शन होतं। तर म्हटलं चला आता दुसरी कोणती साडी घालायची, आणि तसं पण यांना ती साडी माझ्या अंगावर खूप चांगली वाटली, तर म्हणून मग यांनीच मला सांगितलं होतं की बा तू हीच साडी घाल, ही तुझ्या अंगावर आहे ना ही साडी खूप छान दिसते। तर त्याच्यामुळेच मी आहे ना पुन्हा ती साडी घातली आणि माझा लुक पण मी सेम क्रिएट केला होता। आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे की बा ताई, तुझ्या अंगावर आहे ना काळ्या कलरची साडी खूप छान दिसते, पण कसं आहे काळ्या कलरने गरमी खूप जास्त होते। तर त्या ताईला मला सांगायचं आहे की ताई, कसं आहे काळा कलर मला पण आवडतो, पण मी आहे ना जास्त काळ्या कलरच्या साड्या किंवा ड्रेसेस घालत नाही, कारण की त्या काळ्या कलरमुळे आहे ना गरमी खूप होते। पण काय झालं होतं, ती साडी आहे ना ती माझी नेटची होती आणि खूप अशी हेवी नव्हती, एकदम लाईटवेट होती, म्हणून मग मी ती साडी घातली। तर फ्रेंड्स, हे होत्या काही कमेंट ज्याचे रिप्लाय मी आज तुम्हाला केलेले आहेत आणि आशा करते की बा आता तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाले असणार की बा आम्ही मम्मी पप्पांना सोबत का नव्हतं नेलं आणि मी ब्लॅक कलरची साडी का घातली। आणि जर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे जर आवडली असेल तर मला हे कमेंट करून नक्की सांगा, आणि नसेल आवडले तर तुमची लहान बहीण समजून मला माफ कर जा। फ्रेंड्स, आता पूजा करून झालेली आहे, आता 10 वाजले। तर आता मी लवकर स्वयंपाक करते, कारण की पप्पांचा टिफिन द्यायचा आहे, पप्पा गेलेले शेतामध्ये। तर आज मी बनवत आहे बटाटे आणि टमाटरची भाजी, तर आणि त्यासोबत पोळ्या बनवणार, नंतर पाहणार मग आणखी काय बनवायचं आहे का। तर नाश्त्यामध्ये तर पापडकूट बनवणार आहे, पण सर्वात अगोदर पप्पांचा टिफिन बनवून देते। तर फ्रेंड्स, आता कढईमध्ये मी तेल टाकून दिलं, तेल पण आता गरम झालेलं आहे। तर आता त्याच्यामध्ये टाकत आहे मी थोडीशी मोहरी, त्याच्यानंतर थोडंसं जिरं, आणि इकडे मी कांदा पण कट करून घेतला आणि टमाटर पण कट करून घेतलं। तर सर्वात अगोदर कांदा टाकून देते। तर आता कांदा पण झालेला आहे, कांदा झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकत आहे मी 1 चम्मच लसूण अद्रकचा पेस्ट आणि त्याला आता तेलामध्ये छानपैकी होऊ देते। तर आता हे झाल्यानंतर मग नंतर टाकणार आहे मी लाल तिखट, हळद वगैरे। चला, तर मग आता टाकते 1.5 चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धनिया पावडर आणि थोडासा हा गरम मसाला, आणि दुसरा मसाला टाकत आहे मी हा जो मला खूप आवडतो, कारण की या मसाल्याने भाजी खूप छान लागते, आणि हा अंजनगावचा मसाला आहे। कोणाकोणाला माहिती आहे मला कमेंट करून नक्की सांगा।
आणि या मसाल्याने आहे ना भाजी पण खायला खूप छान लागते। बस आता सर्व मसाले एकत्र करून झाले। त्याच्यानंतर टाकत आहे मी याच्यामध्ये टमाटर आणि आता टमाटर एकत्र करून घेते। टमाटर टाकून झाल्यानंतर मग टाकणार आहे मी चिरलेले बटाटे। तर आता हे सर्व एकत्र करून घेते आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी सर्वात लास्टमध्ये मीठ, कारण की कसं एकदम अगोदर मीठ टाकलं तर त्याचा अंदाज कळत नाही। भाजी शिजल्यानंतरच मग मीठ टाकणार मी। भाजीचा गॅस मी कम करून घेते आणि कमी आचेवर भाजीला एक वाफ होऊ देते। त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मीठ टाकणार। तर आता एक वाफ झाल्यानंतर भाजीमध्ये टाकत आहे मी 1.5 चम्मच मीठ आणि त्याला एकत्र करून घेते। एकत्र करून झाल्यानंतर मग टाकत आहे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी। चला तर मग आता भाजीला एक उकडी येऊ देते आणि त्याच्यानंतर मग झालेली आहे आपली भाजी तयार। तर आणि नंतर मग गॅस बंद करून घेणार। तर आता भाजी शिजेपर्यंत इथे मी आता लसण अद्रकचा पेस्ट तयार करून घेते आहे, कारण की माझ्या इथला आहे ना लसण आणि अद्रकचा पेस्ट संपला होता, फक्त थोडासा राहिला होता भाजीपुरता। तर तेवढ्या लसूणमध्ये तर भाजी झालेली आहे माझी। तर म्हणून मग आता मी इथे आता लसण अद्रकचा पेस्ट तयार करून घेते। तर इथे आहे ना लसण निघतच नव्हता, म्हणून मग मी त्याच्या म्हणजे मिक्सरच्या पॉटमध्ये आणि थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर मग आता पूर्ण लसण अद्रकचा पेस्ट बारीक करून घेतला। तर फ्रेंड्स आता पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आमचे जेवण झालेले आहेत आणि जेवण झाल्यानंतर मग आई आज बनवत आहे मुरमुरे आणि पोह्यांचा चिवडा, कारण की आज अचानकच पप्पांना आहे ना चिवड्याची आठवण आली होती। मागं तर आम्ही आहे ना चकल्या बनवल्या होत्या, तर चकल्या आता पुन्हा बनवणार आहे। तर त्याची पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत तेव्हा शेअर करणार, पण आज आहे ना पप्पांना चिवडा म्हणजे अचानकच चिवड्याची आठवण आली, म्हणून मग आज आई मस्तपैकी चिवडा बनवत आहेत। तर अगोदरच आईंनी पोहे आणि थोडेसे मुरमुरे आहेत ना हे भाजून घेतले। त्याच्यानंतर मग आता इथे आहे ना शेंगदाणे पण असे तळून घेत आहेत। तर आज आईनी छानपैकी आईस्क्रीम पण बनवत आहेत, तर त्यासाठी आईनी दूध घट्ट करून घेतलं। आणि जर तुम्हाला आईस्क्रीमची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या कुकिंग चॅनलवर मी आईस्क्रीमची पूर्ण रेसिपी टाकलेली आहे, एक वेळा माझं कुकिंग चॅनल नक्की चेक करा। आणि जर तुम्हाला माझ्या कुकिंग चॅनलचं नाव माहिती नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे माझ्या कुकिंग चॅनलची, त्या लिंकवरून तुम्ही माझं कुकिंग चॅनल बघू शकता। तर बस मग आता इथे आईने कढीपत्ता पण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची पण कट करून घेतली। तर आता शेंगदाणे पण छानपैकी तळून झालेले आहेत, म्हणजे जास्त कच्चे पण नाही केले आईनी आणि जास्त असे लाल पण नाही होऊ दिले, मीडियम आचेवर छानपैकी शेंगदाणे तळून घेतले। तर शेंगदाणे तळून झाल्यानंतर आता इथे हिरवी मिरची पण तळून घेत आहेत। तसं तर आई लाल तिखटचाच चिवडा बनवत असतात, पण पप्पांना आहे ना चिवड्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या पण पाहिजे होत्या, म्हणून मग आईने त्याच्यामध्ये आता थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकल्या। तर आता सर्व तळून झालेलं आहे। आईने मक्याचा जो पोहा असते ना तो पण तळून घेतला आणि त्याच्यानंतर आता इथे मग थोडंसं आलूचं खीस आहे ना हे पण तळून घेत आहेत, कारण की चिवड्यामध्ये आलूचं खीस पण छान लागते। जर तुम्ही अजून खाल्लेलं नसेल तर एक वेळा नक्की खाऊन बघा, चिवड्यामध्ये खूप छान लागते। तर इथे आईने छानपैकी भरपूर असं आलू खीस आहे ना हे तळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आता पूर्ण चिवड्यामध्ये टाकून दिलं। तर आता चिवडा पण रेडी आहे। तर आज आईने तर आईस्क्रीम पण बनवली, त्याच्यानंतर चिवडा पण बनवला। तर माझ्या गॅसच्या ओट्यावर आहे ना खूप धिंगाणा झालेला आहे, कारण की कसं आहे अगोदर आम्ही जेवण करून घेतले आणि त्याच्याच मधात मग पप्पांनी आहे ना आंबे पण आणले होते आणि दूध पण आणलं होतं। तर आंबे तर मी धुवून एका टोपल्यामध्ये ठेवून दिलेले आहेत साईडला। त्याच्यानंतर मग इकडे दूध पण तापून घेतलं आणि चिवडा जो आईने टोपल्यामध्ये ठेवला होता तो आता थंड झाल्यानंतर मग मी डब्यामध्ये भरून ठेवणार। तर तिथपर्यंत मग आता पूर्ण जो गॅस वटा आहे माझा हा पूर्ण आवरून घेत आहे आणि दुसरीकडे आई पूर्ण भांडे घासून घेत आहेत, कारण की कसं आहे चिवडा बनवला तर खूप सारे भांडे निघाले होते आणि आमचे जेवणाचे पण भांडे राहिले होते। तर म्हणून मग आई आता सर्व भांडे घासून घेत आहे, इकडे मी आता सर्व आवरून घेत आहे।
बस आत्ताच झाला माझा चहा आणि मी आज अंगणामध्ये मस्त पाणी टाकलं, पूर्ण झाडांना पाणी दिलं, कारण की बाहेर इतकी ऊन होती. तर म्हटलं चला झाडं पण सोकलेले आहे तर झाडांना पाणी देऊन देते. पण कशाचं पूर्ण अंगण धुवून झाल्यानंतर आता आमच्याकडे बदल आली आणि का रात्री पण पाऊस आला होता आमच्याकडे 3-3:30 वाजता. तर असं वाटलं तर आता पाऊस नाही येणार कारण की ऊनच खूप होती. तर कशाचं आता मी पाणी मस्त अंगण वगैरे धुवून घेतलं आणि पूर्ण बदल आली. आता थोड्या वेळानंतर पाऊस येणार आहे कारण की कुठेतरी पाऊस पडायचा वास येत आहे ना मातीचा. अहो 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 वास येतो. हा मस्त मातीचा वास आहे कुठून तरी मस्त. तर चला आता मी म्हटलं वेणी घालून घेते, पण म्हटलं चला तुमच्यासोबत ही जी काम तर त्याला मोमेंट आहे ते शेअर करते, कारण की तिकडे खूप छान असं सूर्य डुबत आहे ना, तर खूप छान वातावरण दिसत आहे तिकडचं. पाहून नाही असं ऑरेंज पिंक असं वगैरे. तर फ्रेंड्स संध्याकाळी दिवे लावून झाल्यानंतर आमच्या घराइकडे ना खूप पाऊस आला होता. तर पाऊस तर थांबला होता. त्याच्यानंतर मग आता आम्ही आलेलो आहे यांच्या मित्राच्या घरी, कारण की त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता आणि त्यांच्या मुलीचा वाढदिवस झाल्यानंतर मग आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर मग घरी निघून आलो. क्या थोडंसंच बरं ठीक आहे, ताईने दिला ते. बरं ठीक आहे चला. हो इकडे चालू आहे फराळाच्या प्लेट्स काढणं. आज ताईच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि आम्ही वेळेवरच आलो. हा ताई घ्या ना. नाही मला चतुर्थी आहे ना आज. चला तर मग फ्रेंड्स आता मुलीचा वाढदिवस तर झालेला आहे. आता इथे थोडा वेळ आम्ही थांबू, त्यानंतर मग घरी निघून जाऊ. तर फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.